ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. दर 4 वर्षांनी अखिल भारतीय व्याघ्र गणना होते. या वर्षीच्या व्याघ्र गणनेच्या पहिल्या टप्प्यातील सर्वेक्षणादरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाघांच्या अस्तित्वाचे ठोस पुरावे समोर आले. यापूर्वी अधूनमधून वाघांचं दर्शन होत असलं तरी यावेळी पाऊलखुणा, विष्ठा आणि कॅमेरा ट्रॅपमधील नोंदींमुळे त्यांच्या अधिवासाबाबत अधिकृत खात्री समोर आली आहे. सावंतवाडी आणि तोडामार्ग तालुक्यातील जंगल पट्ट्यात बसवण्यात आलेल्या कॅमेरा ट्रॅपमध्ये वाघांच्या हालचाली स्पष्टपणे टिपल्या गेल्या. वन विभागानं या पार्श्वभूमीवर संबंधित भागात गस्त वाढवली आहे. सिंधुदुर्ग आणि तिलारी परिसरात शेकडोहून अधिक कॅमेरे तैनात करण्यात आले. तिलारीत प्रथमच वाघिणीसह तिच्या बछड्यांच्या पाऊलखुणांची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे 2014 पासून या परिसरात सातत्यानं वाघांच्या अस्तित्वाचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे या जंगल पट्ट्याचं महत्त्व अधिक ठळक झालंय. नॅशनल टायगर कन्झर्वेशन अथॉरिटीच्या अहवालानुसार महाराष्ट्र गोमा सीमावर्ती हा भाग वाघांच्या स्थलांतरासाठी अत्यंत महत्त्वाचा कॉरिडॉर आहे. गोव्यातील म्हादई वन्यजीव अभयारण्य आणि महाराष्ट्रातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्प यांना जोडणारा हा नैसर्गिक दुवा असल्यानं या पट्ट्याचे पर्यावरणीय स्थान अधिक महत्त्वाचं ठरतं. सिंधुदुर्गातील वाघाच्या या नव्या नोंदी वाघांच्या संख्या वाढीला पुष्टी देणार आहेत. वाघांच्या वाढत्या उपस्थितीच्या पार्श्वभूमीवर या क्षेत्राला कायदेशीर दर्जा देऊन व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्याच्या हालचालींनाही वेग आलाय. वन विभाग वाघांच्या संरक्षणात्मक उपाययोजना राबवत असून मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी जनजागृती आणि सतर्कता वाढवली जाते.